Hello student, welcome once again. Today we are going to learn one of the most important topic from our writing skill section, that is film review. विद्यार्थी मित्र हो, परीक्षेमध्ये आपल्याला क्वेश्चन नंबर 4D याच्यामध्ये रिव्ह्यू असा प्रश्न विचारला जातो आणि रिव्ह्यू या प्रश्नाच्या अंतर्गत चित्रपट, एखादा व्हिडिओ, पुस्तक, मासिक यांचा रिव्ह्यू म्हणजेच समीक्षात्मक लेखन करा असा प्रश्न विचारला जातो. चित्रपट याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आणि धाटणीचे चित्रपट असतात, म्हणजे चित्रपटाचे वेगवेगळे प्रकार असतात आणि परीक्षेच्या दृष्टिकोनातनं अशा सगळ्या चित्रपटांचा रिव्ह्यू तयार करणं आपल्याला शक्य नाही आहे. म्हणून आपण अशा एका चित्रपटाचा आज अभ्यास करणार आहोत, जो चित्रपट सायन्स फिक्शन आहे, चिल्ड्रन फिल्म आहे, एक फॅन्टसी फिल्म आहे आणि तुमची आवडती फिल्मसुद्धा असू शकते. म्हणजेच हा चित्रपट किंवा या चित्रपटाचे समीक्षा लेखन, फिल्म रिव्ह्यू हा अनेक प्रश्नांसाठी एकच उत्तर ठरू शकतो. मला अशी अपेक्षा आहे की हा व्हिडिओ या प्रश्नाचं उत्तर आपल्याला समजेल आणि निश्चित आवडेल. त्यामुळे हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहायचा आहे. सो let us see film review of science fiction film, children film, fantasy film, liking film or recent watch film. It means प्रश्न अनेक उत्तर एक. प्लीज सी द क्वेश्चन. विद्यार्थी मित्र हो, हा प्रश्न पाहण्यापूर्वी आपण ज्या चित्रपटाचं समीक्षात्मक लेखन बघणार आहे, हा चित्रपट आपण वेगवेगळ्या प्रकारासाठी वापरू शकतो. म्हणजे एक सायन्स फिल्म, फॅन्टसी फिल्म, चिल्ड्रन फिल्म किंवा तुमचा आवडता चित्रपट या प्रकारापैकी कोणत्याही प्रकारामध्ये ह्या चित्रपटाचं समीक्षात्मक लेखन आपण करू शकतो. या ठिकाणी प्रश्न काय विचारलेला आहे पहा. राईट अ रिव्ह्यू ऑफ द फिल्म दॅट यू रिमेंबर यू हॅव वॉच्ड अँड कॅनॉट फॉरगेट इझिली. तुम्ही पाहिलेल्या चित्रपटाचं समीक्षात्मक लेखन करा, जो चित्रपट तुम्ही कधीही विसरू शकत नाही. खालील दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे आपण चित्रपट समीक्षात्मक लेखन करायचं आहे. पहिला आहे टायटल ऑफ द फिल्म, चित्रपटाचं शीर्षक. द स्टार कास्ट अँड प्रोडक्शन हाऊस इफ रिमेंबर, या चित्रपटामधले कलाकार आणि हा चित्रपट कुणी निर्माण केला ते निर्माते. द जीस्ट ऑफ द प्लॉट, या कथेची सारांश आपल्याला विचारलेला आहे. द रिझन यू लाईक द फिल्म, हा चित्रपट तुम्हाला का आवडतो. युअर फेवरेट सीन फ्रॉम द मूवी, या चित्रपटामधला तुमचा आवडता सीन काय आहे. अँड लास्ट पॉईंट आहे युअर ओपिनियन अँड रेकमेंडेशन्स, या चित्रपटाबद्दल तुमचं काय मत आहे आणि तुमची शिफारस. या मुद्द्यांच्या आधारे आपल्याला ह्या फिल्म रिव्ह्यू लिहायचा आहे किंवा चित्रपटाचं समीक्षात्मक लेखन करायचं आहे. विद्यार्थी मित्र हो, आपल्याला हा प्रश्न एकूण 4 गुणांना विचारला जाणार आहे आणि त्यातला जो असेसमेंट क्रायटेरिया आहे, गुणदान पद्धत आहे, याच्यामध्ये 2 मार्क हे आपल्या स्टोरी लाईनला, थीमला किंवा सारांशाला दिलेले आहेत आणि राहिलेले 2 मार्क हे टेक्निकल ऑर नॉवेल आस्पेक्ट्स, त्याला 1 मार्क आणि ओव्हरऑल प्रेझेंटेशन याला 1 मार्क आहे. म्हणजे या प्रश्नामधला थीम, स्टोरी लाईन ऑर झिस्ट ऑफ द प्लॉट याच्यासाठी 2 गुण हे अत्यंत महत्त्वाचे आहेत. प्लीज सी, याच्यामध्ये काही आपण एक्स्ट्रा पॉईंटचा समावेश केलेला आहे जो प्रश्नामध्ये नाही आहे. म्हणजेच हा चित्रपट लिहित असताना परीक्षेमध्ये जेवढे मुद्दे आपल्याला विचारले जातील तेवढेच आपण मुद्दे उत्तरामध्ये लिहायचे आहेत. एक्स्ट्रा मुद्दे हे आपल्याला माहितीसाठी आहेत किंवा परीक्षेमध्ये कोणता मुद्दा विचारला जाईल हे आपल्याला माहिती नसल्यामुळं आपण काही महत्त्वाच्या मुद्द्यांचा समावेश या ठिकाणी केलेला आहे. टायटल ऑफ द फिल्म कोई मिल गया, डायरेक्टर राकेश रोशन, प्रोडक्शन हाऊस यशराज फिल्म्स, जॅनरा प्रकार फॅन्टसी, सायन्स फिक्शन, चिल्ड्रन फिल्म. इम्पॉर्टन्स ऑफ द टायटल. The title of the film is self-explanatory. That means I have found someone, and that is none other than human-friendly alien. Title also suggests victory of scientist Sanjay Mehra's research that we are not alone in the universe. या प्रस्तुत चित्रपटाचं शीर्षकच आपल्याला त्याच्याबद्दल माहिती देतं.
कोई मिल गया याचा अर्थ आहे आय हॅव फाउंड समवन. मला कुणीतरी मिळालं आणि हे कुणी मिळालं हे दुसरं तिसरं कोणी नसून एक मानवप्रिय असा एलियन आहे. दुसरा या टायटलचा अर्थ होतो किंवा महत्त्व आहे की संजय मेहरा यानं जो रिसर्च केला तो यशस्वी रिसर्च झालेला आहे आणि त्या रिसर्चमधनं आपल्याला असं कळतं की या युनिवर्समध्ये या विश्वामध्ये आपण एकटे नाही आहोत. 6वा पॉईंट आहे मेसेज गिवन इन द फिल्म. द फिल्म हॅज नो सर्टन मेसेज बट इट इज मीन फॉर प्युअर एंटरटेनमेंट. या चित्रपटामधनं असा काही संदेश स्पेशल देण्यात आलेला नाही आहे. हा चित्रपट आपलं निखळ मनोरंजन करतो. 7वा पॉईंट आहे द स्टारकास्ट. महत्त्वाचा आहे पा. रेखा, ऋतिक रोशन, प्रीती झिंटा, राकेश रोशन, जॉनी लिव्हर अँड प्रेम चोप्रा. 8वा पॉईंट जो 2 गुणांसाठी असणार आहे द सेंट्रल आयडिया ऑर झिस्ट ऑफ द फिल्म किंवा स्टोरी लाईन म्हणता येईल. या चित्रपटाची मध्यवर्ती कल्पना, सारांश किंवा कथा. ॲट द ऑनसेट सुरुवातीला द वेल नोन सायंटिस्ट संजय मेहरा इन्व्हेंट्स अ कॉम्प्युटर दॅट इज केपेबल ऑफ कॉन्टॅक्टिंग एलियन्स. संजय मेहरा एक शास्त्रज्ञ असतो आणि त्यानं अशा पद्धतीचा कॉम्प्युटर बनवलेला असतो जो एलियन यांच्याशी संपर्क साधण्याची क्षमता ठेवून असतो. बट द स्पेस रिसर्च सेंटर लाफ ॲट हिम अँड रिफ्यूज टू बिलीव्ह हिज अ क्लेम ऑफ एलियन्स. परंतु जे स्पेस रिसर्च सेंटर असतात ते त्याच्या या प्रयोगावरती हसतात आणि एलियन्स असलेला दावा ते फेटाळून लावतात. While returning home with his pregnant wife, he sights an alien spaceship, but unfortunately, in a mess, his car leading to a crash. आपल्या गर्भवती पत्नीसह घरी परतत असताना त्याला वाटेमध्ये एलियन स्पेसशिप दिसते आणि घाई गडबडीमध्ये त्याची जी गाडी असते त्या गाडीचा ॲक्सिडेंट होतो. His pregnant wife survives, but the unborn child suffers brain damage. या ॲक्सिडेंटमध्ये त्याची बायको फक्त वाचते आणि वाचत असताना तिच्या पोटातल्या बाळाला ब्रेन डॅमेज होतं, मेंदूवरती परिणाम होतो. आफ्टरवर्ड्स देअर सन रोहित मेहरा ऋतिक रोशन हॅज ग्रोन अप ओनली फिजिकली नॉट मेंटली. या ॲक्सिडेंटचा परिणाम असा होतो की त्यांचा मुलगा रोहित मेहरा ज्याची भूमिका ऋतिक रोशनने केलेली आहे तो फक्त शारीरिकदृष्ट्या वाढतो, मानसिक विकास त्याचा खुंटतो. One day, Rohit and his friend Nisha, that is Preeti Zinta, find supercomputer and press the message code on it. एके दिवशी रोहित आणि निशा त्या सुपर कॉम्प्युटरवर जाऊन विशिष्ट पद्धतीचा मेसेज दाबतात. विथ दिस कोडिंग मेसेज एलियन स्पेसशिप लँड्स ॲट अ नियर बाय प्लेस अँड टेक्स ऑफ शॉर्टली. या मेसेजचं प्रतिउत्तर म्हणून त्यांच्या आजूबाजूला कुठेतरी एक स्पेसशिप उतरतं आणि ते पटकन निघूनही जातं. बट वेन द पोलीस इन्स्पेक्ट द फुटप्रिंट्स द डिस्कवर वन ऑफ द एलियन्स हॅज बीन लेफ्ट बिहाइंड. आणि ही बातमी जेव्हा पोलिसांना कळते आणि त्यांनी काही पायांचे ठसे असे बघितलेले होते की त्यापैकी एक एलियन हा या ठिकाणीच मागे राहिलेला आहे. देन रोहित अँड निशा फाइंड्स द एलियन. आणि अशा परिस्थितीमध्ये रोहित आणि निशा यांना तो एलियन सापडतो. नेम हिम जादू. त्याने त्याला जादू असं नाव देतात. द एलियन इज ह्युमन फ्रेंडली. तो एलियन हा मानवांना नुकसान करणारा नसतो. जादू क्युअर्स रोहित ॲज अ मॅचो मॅन, गिव्ज हिम अ स्पेशल पॉवर्स. आणि याच्यानंतर या चित्रपटामध्ये जादू आणि रोहित कशा पद्धतीनं करामती करतात या गोष्टी दाखवलेल्या आहेत. तो जादू रोहितला विशिष्ट पद्धतीच्या ताकदी देतो आणि याच्यानंतर खऱ्या चित्रपटाला सुरुवात होते. ओव्हरऑल विद्यार्थी मित्र हो, आपण समरी, प्लॉट किंवा झिस्ट सेंट्रल थीममध्ये कथेचा सारांश हा थोडक्यामध्ये मांडायचा आहे. पुढील पॉईंट आपण घेतलेला आहे परफॉर्मन्स बाय ॲक्टर्स. याच्यामध्ये काम करणाऱ्या कलाकारांची भूमिका किंवा काम कसं आहे हे आपण देत आहोत. द हिरो ऑफ द फिल्म इज ऋतिक रोशन. द रोल ऑफ मेंटली रिटायर्ड चाइल्ड इज अ मोस्ट चॅलेंजिंग बट ही हॅज डन फिनॉमिनन अँड फॅब्युलस जॉब. या चित्रपटाचा नायक आहे ऋतिक रोशन आणि एका मेंटली रिटायर्ड मुलाची भूमिका करणं हे खरोखरच आव्हानात्मक होतं, परंतु त्यानं अत्यंत उत्कृष्ट असं काम केलेलं आहे. प्रीती झिंटा प्ले अ व्हेरी सपोर्टिव्ह अँड बबली रोल ॲज अ फ्रेंड अँड वाईफ विच इज ॲप्रिशिएटेड. प्रीती झिंटा एक निखळ हास्य असणारी मुलगी
जिची भूमिका मुख्य भूमिकेस सहाय्यक अशी भूमिका आहे. तिचं मित्र आणि नंतर पत्नी अशा पद्धतीची भूमिका ही कौतुकास्पद आहे. रेखा इज वेल फिटेड इन द रोल ऑफ रोहित's मदर, whereas Johnny Lever character makes us laugh at various scenes. रेखानं रोहितच्या आईची भूमिका अत्यंत उत्कृष्टपणे केलेली आहे. ती त्याच्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं बसते आणि जॉनी लिव्हर हा वेगवेगळ्या सीनच्या माध्यमातून आपल्याला हसवण्याचं काम करतो. अदर चाइल्ड आर्टिस्ट अँड जादू हॅज डन सो वेल. इतर लहान मुलं जी कलाकार आहेत त्यांनी भूमिकासुद्धा चांगल्या पद्धतीनं पार पाडलेली आहे. रजत बेदी हॅज एन्जॉयड हिज अ निगेटिव्ह अँड अपोनंट रोल ॲज अ राज सक्सेना. रजत बेदी यानं नकारात्मक भूमिका किंवा विरोधी भूमिका ही चांगल्या पद्धतीनं वटवलेली आहे. 10वा पॉईंट आहे प्रोटॅगॉनिस्ट मेन कॅरेक्टर ऑफ द फिल्म. द प्रोटॅगॉनिस्ट रोल इज प्लेड बाय ऋतिक रोशन. या चित्रपटाचा नायक ऋतिक रोशन आहे. ही हॅज गिवन अ पॉवर पॅक परफॉर्मन्स. त्यांना अत्यंत सशक्त भूमिका पार पाडलेली आहे. ही प्लेज रोल ऑफ मेंटली चॅलेंज्ड पर्सन. बौद्धिकदृष्ट्या कमकुवत मुलाची भूमिका त्यानं पार पाडलेली आहे. अँड दॅट इज नो इझी टास्क. आणि खरोखरच ते अत्यंत सोपं असं काम नव्हतं. ही मॅनेजेस डबल पर्सनॅलिटी रोल ऑफ झिरो टू हिरो विच इज एक्सेप्शनली वेल. त्यानं पडद्यावरती 2 स्वतंत्र व्यक्तिमत्व असणाऱ्या व्यक्तींची भूमिका पार पाडलेली आहे आणि ते काम म्हणजे ॲज अ मॅन कॅरेक्टर ही स्केल्स टॉप हाईट्स विथ सुपर परफॉर्मन्स. आणि त्याने आपल्या भूमिकेला एका विशिष्ट अशा उंचीवरती नेऊन ठेवलेलं आहे. नेक्स्ट पॉईंट आहे द रिझन यू लाईक द फिल्म. हा चित्रपट आपल्याला का आवडला? आय लाईक दिस फिल्म मोस्टली फॉर 3 reasons. 1. The story of the film. 2. The music of the film is so heart-racing. And the 3rd is the funniest and laughter scenes with alien. 3 कारणासाठी हा चित्रपट आवडला. याच्यामधली कथा, म्युझिक, संगीत आणि याच्यामधलं एलियन बरोबर असणारे अत्यंत विनोदी अशी दृश्य. नेक्स्ट, युअर फेवरेट सीन फ्रॉम द मूवी. द मोस्ट फेवरेट सीन फ्रॉम द मूवी इज basketball match between Rohit Mehra and Raj Saxena's team. Rohit and his teammates starts flying in the middle of a basketball game and won the match. या चित्रपटामधला माझा सगळ्यात आवडतीचा सीन आहे तो म्हणजे रोहित मेहरा आणि राज सक्सेना यांच्या दोघांच्या मधली झालेली बास्केटबॉल मॅच. याच्यामध्ये एलियनच्या साह्याने रोहित आणि त्याचे टीममेट्स हे हवेमध्ये उडायला लागतात आणि बास्केटबॉल मॅच ते जिंकतात. लास्ट पॉईंट आहे युअर ओपिनियन अँड रेकमेंडेशन्स. अ व्हेरी गुड फिल्म विच ऑफर्स यू टू बिकम अ चाइल्ड अगेन. आय रेकमेंड गो अँड वॉच इट विथ युअर किड्स अँड फॅमिली. यू वोंट बी डिसअपॉइंटेड. आय गिव्ह 3.5 स्टार टू द फिल्म. विद्यार्थी मित्र हो, अलीकडे पाहिलेल्या चित्रपटाचं समीक्षात्मक लेखन हा प्रश्न आपण या ठिकाणी बघितलेला आहे. मला निश्चित खात्री आहे की हा टॉपिक आपल्याला समजलेला असेल. परीक्षेमध्ये या प्रश्नावरती आपल्याला 4 ते 5 पॉईंट विचारलेले आहेत. आपण एकूण याच्यामधले 12 पॉईंट्स कव्हर केलेले आहेत, ज्याचा फायदा आपल्याला परीक्षेमध्ये वेगवेगळ्या पॉईंटवरती लिहिताना नक्कीच होईल. हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये लिहून नक्की कळवू शकता. पुढील भागामध्ये आपण एक बुक रिव्ह्यू बघणार आहोत जो आपल्या क्वेश्चन बँकमधला 3रा प्रश्न आहे. टिल देन कीप वॉचिंग, कीप शेअरिंग. इंग्लिश विथ शिरगावे सर. थँक्यू व्हेरी मच. प्लीज लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.